श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तान आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा असा एक शक्तिशाली मंत्र पाहणार हो आहोत हा मंत्र चनावर पडताच मंत्राचा चमत्कार दिसू लागेल जो कोणी श्रद्धेने हा मंत्र जपेल त्याला महाराज कुठेही कमी पडू देणार नाहीत भक्तानू आपण सर्वजण स्वामीवरती आपली श्रद्धा भक्ती आहे म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्या समोर आलेला आहे तुम्हाला एक विनंती करतो की हा व्हिडिओ संपूर्ण पहा आयुष्यात असा एक चमत्कार घडवून स्वामी नक्की आणतील तुम्ही स्वतः आश्चर्यचकित व्हा मनात नसलेली तुमची कठीणातील कठीण कतिन इच्छा सुद्धा स्वामी पूर्ण करतील आपले जीवन आनंदाने भरून जाण्यासाठी स्वामींचे नामस्मरण करून पहा स्वामींचे जप ऐका आणि बघा तुमच्याही इच्छा नक्की पूर्ण होतील तुमचे घर सुखाने आनंदाने भरून जाईल तानू तुम्हालाही वारंवार पैशाची अडचण भासत असेल तर हा मंत्र तुम्ही नक्की ऐका हा मंत्र ऐकल्याने तुमच्या पैशा संबंधित समस्या असो किंवा कोणतीही समस्या असो ती दूर होण्यास मदत होणार आहे स्वामींचे नामस्मरण केल्याने स्वामींची प्रचिती येण्यास सुरुवात होते म्हणूनच स्वामी भक्तानू स्वामींवरती विश्वास ठेवून प्रामाणिकपणे हा मंत्र सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की ऐका जर तुम्हाला हा मंत्र ऐकण्यास वेळ नसेल तर हा मंत्र तुम्ही मोबाईलवर लावून सोडून द्या आणि मन एकाग्र करून शांत चित्तेने हा मंत्र नक्की ऐका स्वामी भक्तानू तुम्हालाही भविष्यात असे स्वामी समर्थ महाराजांचे मंत्र ऐकायचे असतील तर आजच आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी माझा तुमच्यावर विश्वास आहे असे नक्की लिहा चला तर मग स्वामी भक्तानू या मंत्राच्या नामस्मरणाला सुरुवात करूया श्री स्वामी धन धान्य समृद्धि देई नमः ओम श्री स्वामी धन धान्य समृद्धि देई नमः ओम श्री स्वामी धन धान्य समृद्धि देई नमः ओम श्री स्वामी धन धान्य समृद्धि देई नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी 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 नमः ॐ श्री स्वामी समर्थाय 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 धनधान्य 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 समृद्धि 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 धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनधान्य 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 धनधान्यसमृद्धिदेयी नमः ओम श्री स्वामी समर्ताया, धन धान्य समृद्धि देई नमः ओम श्री स्वामी धन धान्य समृद्धि देई नमः ओम श्री स्वामी धन धान्य समृद्धि देई नमः ओम श्री स्वामी धन धान्य समृद्धि देई नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनधान्य धनधान्यसमृद्धिदेयी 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 नमः श्री स्वामी धन धान्य समृद्धि देई नमः ओम श्री स्वामी धन धान्य समृद्धि देई नमः ओम श्री स्वामी धन धान्य समृद्धि देई नमः ओम श्री स्वामी धन धान्य समृद्धि देई नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनधान्य धनधान्यसमृद्धिदेयी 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 नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि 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 धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनधान्य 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 धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय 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 धनधान्य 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 धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय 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 धनधान्य समृद्धि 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 धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनधान्य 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 समृद्धि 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 धनधान्यसमृद्धिदेयी नमः श्री स्वामी धन धान्य समृद्धि देई नमः ओम श्री स्वामी समर्ताया, धन धान्य समृद्धि देई नमः ओम श्री स्वामी धन धान्य समृद्धि देई नमः ओम श्री स्वामी धन धान्य समृद्धि देई नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनधान्य धनधान्यसमृद्धिदेयी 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 नमः ॐ श्री स्वामी समर्थाय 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 धनधान्य समृद्धि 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 धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनधान्य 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 धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय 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 धनधान्य समृद्धि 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 धनधान्यसमृद्धिदेयी नमः श्री स्वामी धन धान्य समृद्धि देई नमः ओम श्री स्वामी समर्ताया, धन धान्य समृद्धि देई नमः ओम श्री स्वामी धन धान्य समृद्धि देई नमः ओम श्री स्वामी धन धान्य समृद्धि देई नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनधान्य धनधान्यसमृद्धिदेयी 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 नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि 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 धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनधान्य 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 समृद्धि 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 धनधान्यसमृद्धिदेयी नमः श्री स्वामी धन धान्य समृद्धि देई नमः ओम श्री स्वामी समर्ताया, धन धान्य समृद्धि देई नमः ओम श्री स्वामी धन धान्य समृद्धि देई नमः ओम श्री स्वामी धन धान्य समृद्धि देई नमः श्री स्वामी समर्ताया, धन धान्य समृद्धि देई नमः ओम श्री स्वामी धन धान्य समृद्धि देई नमः ओम श्री स्वामी धन धान्य समृद्धि देई नमः ओम श्री स्वामी धन धान्य समृद्धि देई नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनधान्य धनधान्यसमृद्धिदेयी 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 नमः श्री स्वामी धन धान्य समृद्धि देई नमः ओम श्री स्वामी धन धान्य समृद्धि देई नमः ओम श्री स्वामी धन धान्य समृद्धि देई नमः ओम श्री स्वामी धन धान्य समृद्धि देई नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनधान्य धनधान्यसमृद्धिदेयी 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 नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि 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 धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय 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 धनधान्य समृद्धि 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 धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनधान्य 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 धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय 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 धनधान्य समृद्धि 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 धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनधान्य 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 धनधान्यसमृद्धिदेयी नमः श्री स्वामी धन धान्य समृद्धि देई नमः ओम श्री स्वामी धन धान्य समृद्धि देई नमः ओम श्री स्वामी धन धान्य समृद्धि देई नमः ओम श्री स्वामी धन धान्य समृद्धि देई नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः